सगळ्यांचं आजच्या नवीन व्हिडिओत खूप खूप स्वागत आहे। तर तुम्ही बघू शकता आज आपण आलो आहोत गावी। तर गावी आहे हरिनाम सप्ताह। तर आता आपण देवळात जाणार आहोत आणि बघणार आहोत देवळात काय काय तयारी चालू आहे। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। बॅनर लागलाय आणि आता मंदिराची साफसफाई चालू आहे। तर उद्याच्या सप्त्यासाठी आपलं मंदिर खूप छान पद्धतीत सजवत आहेत। अजूनही बरंच काम बाकी आहे। आता आपण आतमध्ये जाऊन ते सुद्धा बघणार आहोत। आणि तसंच इथे ना उद्या रक्तदान शिबिर सुद्धा आहे, तर त्याची सुद्धा इथे तयारी चालली आहे। तर हा आपल्या मंदिरातला नंदी आहे, त्याला गोल्डन कलरने खूप सुंदर असं सजवलेलं आहे, त्याच्यामुळे खूप आकर्षक वाटतोय। तर तुम्ही मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की आपल्या मंदिरामध्ये फुलांची सजावट केलेली होती, तशी यावर्षी सुद्धा करायची आहे। तर त्याचं आता काम सुरू होत आहे। तर तुम्ही आता बघू शकता इथे तयारीला सुरुवात झालेली आहे, पण ही तयारी पूर्ण झालेली नाही आहे। त्यामुळे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये थोडीशी दाखवते आणि पूर्ण तुम्हाला तयारी उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल। तर इथे उद्याची तयारी झालेली आहे। तर उद्या सकाळी जेवढे जण उपस्थित असाल त्यांनी नक्की येऊन इथे रक्तदान करा। तर काळोख आहे थोडा, त्याच्यामुळे दिसत नाहीये। तसंच लाइटिंग पण बघू शकतो आपण, खूप छान वाटते।
तर ही सुंदर अशी लाइटिंग केलेली आहे, खूप छान वाटते. तशीच मंदिराची लाइटिंग पण तुम्ही बघू शकताय, कशी मस्त वाटते. कळस तर खूप छान वाटतोय. चला आता मागच्या बाजूला पण बघूया काय काय लाइटिंग वगैरे केली आहे ती. सजावटीचं काम अजून चालू आहे. तर इथून पण बघू शकतो आपण. आणि अजून इथे थोडं काम बाकी आहे, तर ते आता काळोखामुळे दिसत नाहीये. तर इकडे ही थोडासा दुकानाची तयारी केलेली दिसता ना, ती यशच्या दुकानाची आहे. तर यश म्हणजे आमच्या बाजूचं, ज्याचा दरवर्षी एक खाज्याचं दुकान असता. तर नक्की इकडे पण यावा उद्या. तर असा होता आजचा व्हिडिओ. तर डेकोरेशन पूर्ण नव्हतं झालं, पण आम्ही थोडा वेळ थांबलो आणि निघालो. त्याच्यानंतर अजून बरंच काही सजावटीचं काम बाकी. त्याच्यानंतर जेवल्यावर पण बरेच जण आहेत ना गावातले, बाकीची सजावट करायला वगैरे जातात. तर आता आपण तिथे जाणार नाही आहोत, कारण सकाळी जनशताब्दीने मी मुंबईवरून गावी आली. त्याच्यानंतर आता थोडं दमायला झालं की भरपूर प्रवास झाला. त्याच्यानंतर देवळात गेली, देवळातनं घरी आली. तर ते कणकवली ते घर हा प्रवास थोडा लांबचा पडतो, त्याच्यामुळे खूप दमायला झालं. तर तुम्ही बघितलं असतील आपल्या आधीचे जे व्हिडिओ होते त्याच्यात सुद्धा की आपला सप्ताह कसा असतो. तर ह्या वर्षी काही नवीन होणार आहे. तर ते नवीन म्हणजे रक्तदान शिबिर होणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला जमलं, जे कोणी याल सप्त्याला त्यांनी नक्कीच हजेरी लावा, रक्तदान करा. रक्तदान केलेलं चांगलं असतं. आणि तर आपला हा 7 प्रहरांचा जो सप्ताह असतो तो बघायला नक्कीच या. चला तर मग हा व्हिडिओ आता इथेच थांबवते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, तसंच शेअर करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असलात ना तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि तसंच मला इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा.